नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत 24 ऑगस्ट 2022 चालू घडामोड. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. भारताच्या पहिल्या स्वदेशी विकसित हायड्रोजन इंधन सेल बसचे अनावरण करण्यात आले आहे. भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित हायड्रोजन फ्युएल सेल बसचे अनावरण नुकतेच पुण्यात विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी रविवारी 21 ऑगस्ट 2022 रोजी केले. हायड्रोजन फ्युएल सेल बस पुण्यात KPIT CSIR द्वारे विकसित केली गेली आहे आणि ती देशातील पहिली खऱ्या अर्थाने स्वदेशी विकसित हायड्रोजन इंधन सेल बस म्हणून ओळखली जात आहे. हायड्रोजन फ्युएल सेल बसचा विकास हा कार्बन फूटप्रिंट कमी करण्यासाठी आणि हवामान बदलाच्या कृतीत सकारात्मक योगदान देण्यासाठी, वाहतुकीसाठी स्वच्छ आणि हरित ऊर्जेचा वापर करण्याच्या देशाच्या वचनबद्धतेचा एक भाग आहे. स्वदेशी विकसित हायड्रोजन इंधन सेल बस पंतप्रधान मोदींच्या दूरदर्शी राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन आणि आत्मनिर्भर भारत मिशनचा एक भाग म्हणून विकसित करण्यात आली आहे. बघूया पुढील घडामोड. बिल गेट्स फाउंडेशनने आशिष धवनचे विश्वस्त मंडळावर नाव दिले. भारतीय समाजसेवक आशिष धवन यांची बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या विश्वस्त मंडळावर नियुक्ती करण्यात आली आहे. फाउंडेशनने आपल्या विश्वस्त मंडळावर 2 नवीन सदस्यांची नियुक्ती जाहीर केली. आशिष धवन हे कन्वर्जन फाउंडेशनचे संस्थापक आणि CEO आणि त्यांच्यासोबत अमेरिकेच्या स्पेलमन कॉलेजच्या अध्यक्षा डॉक्टर हेलेन डी गेल यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. दोन्ही नवीन मंडळ सदस्यांनी पायाभूत अनुदान घेणाऱ्यांसोबत काम केले आहे, ज्यांनी जीवन वाचवण्यावर आणि आरोग्य, शिक्षण आणि आर्थिक समृद्धीच्या संधी निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. बघूया पुढील घडामोड. बिहारच्या मिथिला मखानाला GI टॅग मिळाला आहे. केंद्र सरकारने बिहारच्या मिथिला मखाना फॉक्स नट्सला GI टॅग दिला आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याच्या ध्येयाचा एक भाग म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे. मिथिला मखानाला भौगोलिक संकेत म्हणजे GI टॅगचे श्रेय फॉक्सनट पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या प्रीमियम उत्पादनासाठी जास्तीत जास्त किंमत मिळवून देण्यास मदत करेल. GI नोंदणी प्रमाणपत्रानुसार बिहारच्या मिथिला मखानाची नोंदणी मिथिलांचल मखाना उत्पादक संघाच्या नावाने करण्यात आली आहे. बिहारच्या मिथिला मखानाला GI टॅग देण्याची निर्णयाची औपचारिक घोषणा केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केली आहे. बघूया पुढील घडामोड. उत्तराखंड येथे भारताची पहिली व्यावसायिक अंतराळ परिस्थितीविषयक जागरूकता वेधशाळा स्थापन केली जाणार आहे. उत्तराखंडचा गढवाल प्रदेश हा भारतातील पहिला व्यावसायिक अंतराळ परिस्थितीविषयक जागरूकता वेधशाळेसाठी तयार आहे. ही वेधशाळा बेंगळुरू स्थित स्टार्टअप दिगंतराद्वारे विकसित केली जाईल आणि ती उपग्रह आणि अवकाशातील ढिगाऱ्यांचा मागोवा घेण्यासाठी वापरली जाईल. स्पेस सिच्युएशनल अवेअरनेस ऑब्झर्वेटरीचा वापर स्पेस क्रियाकल्पांवर लक्ष ठेवण्यासाठी केला जाईल, ज्यामध्ये लोअर अर्थ ऑर्बिट आणि जिओसिंक्रोनस अर्थ ऑर्बिटमध्ये तरंगत असलेल्या अवकाशातील ढिगाऱ्यांचा समावेश आहे. याशिवाय या क्षेत्रावर घिरट्या घालणारे लष्करी उपग्रह शोधून त्यांचा मागोवा घेण्याच्या भारताच्या क्षमतेतही भर पडेल. बघूया आजची शेवटची घडामोड. भारताने आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये 3रा क्रमांक पटकावला. खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्रवरील 15व्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाने पदक तालिकेत 3रा क्रमांक मिळवला. 3 सुवर्ण आणि 2 रौप्य पदके जिंकून भारताने सिंगापूरसह संयुक्तपणे 3रे स्थान पटकावले आहे. पदक तालिकेत इराणचा अधिकृत संघ 5 सुवर्ण पदकासह प्रथम क्रमांकावर आहे. या स्पर्धेत चंदीगड येथील राघव गोयल, कोलकाता येथील साहिल अख्तर आणि हैदराबादच्या मेहुल बोराड यांनी सुवर्णपदक पटकावले. गोयल यांनी सर्वात आव्हानात्मक सैद्धांतिक प्रश्नांचे सर्वोत्तम समाधान प्रदान केल्याबद्दल विशेष पारितोषिक देखील जिंकले आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.